मित्रांनो, आपण पाळीव पशुपालन करतो. जर कोणाला 1 महिना झालेली पाळीव सशाची पिल्ले पाहिजे असतील ना, तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे न्यूझीलंड व्हाईट, डच, 24 चिंचिला, ग्रे जायंट, ब्लॅक जायंट ह्या जाती. आपण जे सशुपालन केलं ना, ते कमी जागेत केलं आहे आणि आपल्या पिल्लांची क्वालिटी बघू शकता, कशी क्वालिटी आहे बघू शकता मित्रांनो. आपल्याकडे डच, 24 चिंचिला, न्यूझीलंड व्हाईट हे सध्या उपलब्ध आहेत.